Hello and welcome to Kashyap's Academy. Right now in class 11 of logarithms, 11th के क्लास 11th के logarithms चैप्टर्स के बारे में हम डिस्कस कर रहे हैं अभी. एंड आज जो कंसेप्ट हम करने जा रहे हैं ये एक तरह का मेथड है. दिस इज वन ऑफ द मेथड. एक ऐसे मेथड, एक अशी मेथड जी आतापर्यंत तुम्हाला कधी आली नाही आणि फार एक दोन चॅप्टर मध्येच ती यूज केली जाते. त्या मेथडचं तुम्हाला इंट्रोडक्शन व्हावं, त्या मेथडचं तुम्हाला इंट्रोडक्शन व्हावं म्हणून मी हे घ्यायला प्रूफ करण्याची एक मेथड आहे थोडक्यात. म्हणजे ह्याच्या आधी आपण दोन पद्धतीच्या गोष्टी पाहिल्यात. एखादी गोष्ट प्रूफ करताना गिवन, वॉन्ट अँड प्रूफ हे आपला एक पहिला एक ठोकताळा असतो दरवेळेस मॅथेमॅटिक्स मध्ये, अल्जेब्रा और ज्योमेट्री वगैरे. देन वी हॅव सीन वन अनदर मेथड ऑफ कॉन्ट्राडिक्शन. म्हणजे त्यांनी जे प्रूफ करायला सांगितलं आपण ते नाही म्हणायचो आणि मग त्याला चुकलं माझं म्हणायचो, माफ करा म्हणायचो आणि मग आपण प्रूफ करायचो की बाबा तुझं बरोबर. तर तशीच ही एक मेथड आहे की काय की हे प्रूफ करायचं म्हणजे काय, प्रूफ करायचं म्हणजे काय, प्रूफ करायचं म्हणजे काय, प्रूफ करायचं या पद्धतीने. म्हणजे इथून मला समजा औषधाला जायचंय तर कसं जावं लागेल, मग असं जावं लागेल, मग औसा टू औषध जवळचं गाव, जवळचं गाव, जवळचं गाव असं करत करत इकडं आलं. म्हणजे या वेळेने गेलो तर आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. असं हे थोडक्यात याचं एक मधीत अर्थ आहे. तुम्ही जेव्हा एक्झाम्पल पाहताल की कसं करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. क्वेश्चन असा आहे, एक क्वेश्चन बघा, मग मी तुम्हाला एक दोन देतो करायला. क्वेश्चन असा आहे, शो that 3 by 5 is less than log 5 to the base 10 is less than 3 by 4. आता तुम्हाला हे प्रूव्ह दॅट असल्यामुळे मोस्ट प्रोबेबली, आणि ह्याच्यामध्ये एमसीक्यू बेस्ड असं काही फार येण्यासारखं नसल्यामुळे किंवा एमसीक्यू मध्ये असे 4 एमसीक्यू पण तुम्हाला देऊ शकतात आणि त्याच्यातलं काय ते सांगा म्हणू शकतो, असं आपण अपेक्षा धरू शकतो. सपोज जेडब्ल्यू टाईप मध्ये वगैरे. त्यामुळे आपण हे करू. पण हे कसं केलं असं, म्हणजे याला जर का प्रूफ करायचं, हे प्रूफ तुम्हाला माहित व्हावं, ही मेथड तुम्हाला माहित व्हावी म्हणून ह्या टाईपचे एक्झाम्पल मी घ्यायला. मग इथं कसं करायचं असतं, या मेथड मध्ये वी हॅव टू प्रूव्ह दॅट. आपल्याला काय प्रूफ करायचंय, वी हॅव टू प्रूव्ह दॅट. काय प्रूफ करायचो, 3 by 5 लेस दॅन log 5 to the base दॅन लेस दॅन 3 by 4 हे आम्हाला प्रूफ करायचं. तरी सांगितलं आम्हाला प्रूफ करा. दॅट इज टू प्रूव्ह दॅट. म्हणजेच काय प्रूफ करायचंय, हे प्रूफ दॅट इज. आता हे दरवेळेस येणार दॅट इज, हे प्रूफ करायचंय म्हणजेच काय प्रूफ करायचंय. व्हॉट आय नीड टू प्रूव्ह, 3 by 5 लेस दॅन log 5 to the base 10 and log 5 to the base 10 less than 3 by 4 हे प्रूफ करायचंय. a less than b less than c, a less than b less than c म्हणजेच काय प्रूफ करायचंय, a less than b and b less than c प्रूफ करायचंय. a less than b less than c म्हणजेच काय प्रूफ, a less than b less than and b less than c, a less than b and b less than c मेथड आपल्याला प्रूफ करायची. a less than b less than c means that is we need to prove means hence. आता हे आणि हे प्रूफ करायचं. दॅट इज टू प्रूव्ह दॅट 3 is less than 5 log 5 to the base 10. yes or no? 5 ने इकडे मल्टिप्लाय केलं and 4 ने ह्याला मल्टिप्लाय करायचं. 4 log 5 to the base 10 is less than 3. म्हणजे हे दोन प्रूफ करायचे, हे पण प्रूफ करायचं आणि हे पण प्रूफ करायचे. मध्ये एकदम बी असल्यामुळं एकदा 5 ह्याला द्यायचं, एकदा 4 ह्याला द्यायचं, म्हणून a less than b less than c ला आपण a less than b and b less than c असं केलं. हे आपल्याला प्रूफ करायचं, अजून नाही, अजून प्रूफ करायचं, अजून झालं नाही. हे प्रूफ करायचंय म्हणजेच काय प्रूफ करायचंय, दॅट इज टू प्रूव्ह दॅट. म्हणजेच काय प्रूफ करायचंय, 3 is less than 5 च्या डोक्यावर गेलं log 5 to the power 5 to the base 10 and 4 ह्याच्या डोक्यावर गेलं log 5 to the 4 to the base 10 is less than 3. हे प्रूफ करायचं. yes or no? म्हणजेच काय प्रूफ करायचंय, 5 च्या डोक्यावर गेलं, इकडे 4 च्या डोक्यावर गेलं, एक्सपोनेंट लॉ झालेलं आपल्याला. hence that is to prove that. आता हे 3 एकटे इकडे लॉग आहे म्हणून याला असं करतो, 3 log 10 to the base 10 म्हणजे 3 into 8, 3 into 8 is less than log of
5 to the power 5 म्हणजे किती 5 to the power 5 म्हणजे किती यस 125. 6 to 5 आणि पुन्हा एक पॉवर त्याच्यावर 3125 log 3125 to the base 10 and 5 to the power 4 म्हणजे log of 625 to the base 10 is less than 3 log 10 to the base 10. इथं पण 3 एकटर त्याला into log 10 to the base 10 केलं into log 10 to the base 10. आता 3 into log 10 to the base 10 ह्याच्या डोक्यावर गेलं 10च्या आणि इथं पण 3 10च्या डोक्यावर झालं. So 3 goes to 10 to the power 3 means that is to prove that काय प्रूव्ह करायचंय 3 ह्याच्या डोक्यावर गेल्यावर log 1000 to the base 10 is less than log 3125 to the base 10 3125 to the base 10 and काय log 625 to the base 10 is less than log 1000 to the base 10. आता आपण एक फॉर्म्युला बघितलेला आहे लॉगचा log m लेस दॅन log n असेल तर m लेस दॅन n असायला पाहिजे प्रॉपर्टीज मध्ये आपण पाहिलेले इफ log m इज लेस दॅन log n m लेस दॅन log n म्हणजे log 1000 इज लेस दॅन log 3125 असेल that is to prove that 1000 is less than 3125 and इकडं 625 is less than 1000 but it is obvious शेमडा लेकरू सांगते आपल्याला 1000 is less than 3125 and 625 is less than 1000 म्हणजेच काय म्हणजे log of 1000 to the base 10 is less than log of 3125 to the base 10 and log of 625 to the base 10 is less than log of 1000 to the base 10 म्हणजेच काय म्हणजे 3 log 10 to the base 10 is log of 3125 to the base 10 and log of 625 to the base 10 is less than 3 log 10 to the base 10 म्हणजेच काय 3 into log 5 to the power 5 to the base 10 and log 5 to the 4 to the base 10 is less than 3 म्हणजेच काय म्हणजेच झालं काम संपलं असं याचं वाचन यस गुड इट